नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक राजेश कागणे आपले स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जुलै 2023 रोजी HSC इंग्लिश या विषयाची जी परीक्षा झालेली होती त्या परीक्षेचा क्वेश्चन पेपरमधला प्रश्न क्रमांक 5 त्याच्यामधला सेक्शन ABCD असे 16 मार्काचे जे प्रश्न होते विचारलेले, त्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने लिहायला पाहिजेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 5 हा कशावरती विचारला जातो याविषयीची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहत आहोत. सर्वप्रथम आपण बघूयात क्वेश्चन नंबर 5A हा कशावरती विचारला जातो आहे. तो विचारला जातो आहे हिस्ट्री ऑफ नॉवेल, म्हणजे आपल्या टेक्स्टबुकमध्ये युनिट 4.1 आहे. क्वेश्चन नंबर 5B हा युनिट 4.2 वरती टू सर्व विथ लव या कादंबरीवरती विचारला जातो. क्वेश्चन नंबर 5C हा जो काही आहे तो युनिट नंबर 4.3 या म्हणजे अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज या घटकावरती विचारला जातो. तर क्वेश्चन नंबर 5D जो आहे तो युनिट नंबर 4.4 म्हणजेच कादंबरीचं नाव आहे द साइन ऑफ 4 यावरती विचारला जातो. आपण कशा पद्धतीने उत्तर लिहायची ते आता बघूयात. क्वेश्चन 5A हा मॅच द कॉलम्स दिलेला आहे. कॉलम A, कॉलम B. यामध्ये नंबर 1 द हार्ट ऑफ डार्कनेस जोसेफ कॉन्रॅड या लेखकांनी लिहिलेला आहे. त्यानंतर द टर्न ऑफ द स्क्रू हेनरी जेम्स ह्या लेखकांनी लिहिलेला आहे. तर डेथ ऑफ वेनिस नंबर 3 जे आहे ते थॉमस मॅन या लेखकांनी लिहिलेलं आहे. नंबर 4 पर्ल ही कादंबरी जॉन स्टेनबेक या लेखकांनी लिहिलेली आहे. तर क्वेश्चन 5A मध्ये जो नंबर 2चा प्रश्न असतो त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह रिराईट द सेंटेन्सेस. यामध्ये नंबर 1 दिलेला आहे द सेंट्रल आयडिया इन द नॉवेल इज. या ठिकाणी ऑप्शन्स दिलेले आहेत आपल्याला 3. यापैकी करेक्ट ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे प्लॉट, थीम आणि स्टोरी. इथे थीम हे ऑप्शन करेक्ट आहे. B यामध्ये काय दिले बघा द मेन कॅरेक्टर इन द नॉवेल इज रेफर्ड टू ॲज डॅश डॅश डॅश. 3 ऑप्शन आहेत अँटेगॉनिस्ट, क्लाउन अँड प्रोटॅगॉनिस्ट. यामध्ये प्रोटॅगॉनिस्ट हे करेक्ट ऑप्शन आहे. नंबर C त्यामध्ये काय दिले बघा द स्ट्रगल बिटवीन द ऑपोजिट फोर्सेस इन द स्टोरी इज कॉल्ड. यामध्ये 3 ऑप्शन आहेत सेटिंग, कॅरेक्टर आणि कॉन्फ्लिक्ट. कॉन्फ्लिक्ट हे ऑप्शन करेक्ट आहे. नंबर D यामध्ये बघा लँग्वेज अँड टेक्निक used in the novel is known as ऑप्शन मॅनर, स्टाईल अँड टेक्स्चर. आता या ठिकाणी स्टाईल हे जे काही ऑप्शन आहे ते करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर 5B मध्ये पहिला जो प्रश्न आहे एक्सप्लेन हाऊ सेटिंग ऑफ द एक्स्ट्रॅक्ट टू सर्व विथ लव कॉन्ट्रीब्यूट्स टू द थीम ऑफ द नॉवेल. हा जो प्रश्न आहे म्हणजे जे सेटिंग आहे, सेटिंग जे आहे टू सर्व विथ लव या कादंबरीचे, त्याच्यामधून एक कशा पद्धतीने त्याचा सारांश जो आहे त्या नॉवेलचा तो वर्णन केलेला आहे तो लिहा. बघा याचं उत्तर आपल्याला पुढील प्रमाणे लिहिता येईल. द मेजर थीम ऑफ द नॉवेल इज अ स्टुडंट टीचर रिलेशनशिप. द स्टोरी डिपेक्ट हाऊ अ good teacher brings positive changes in the impolite students. They became knowledgeable, confident and courageous. So the setting in the auditorium of Green Slade School is apt for this theme. The main theme of the novel is racism and prejudice. The narrator, as a black man, he experienced the racism and he considered himself to be as an outsider in the British society. The student of the school come from the notorious background, so the teacher means he understood them and tried to bring changes among them. The teacher witnesses positive changes as the half-yearly report meeting. So the school, the period of 1945 are significant to the theme of the racism, prejudice and the student-teacher relationship. क्वेश्चन 5B मध्ये सेकंड क्वेश्चन आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्राईब इन ब्रीफ द प्लॉट ऑफ द एक्स्ट्रॅक्ट फ्रॉम टू सर्व विथ लव. आन्सर बघा अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. आन्सर टू सर्व विथ लव इज अन ऑटोबायोग्राफिकल नॉवेल ऑफ E.R. ब्रेथवेट. ही द नॅरेटर ॲक्सेप्ट्स द जॉब ऑफ अ टीचर इन ग्लॅनस्लेड स्कूल. The school is full of unruly students who were rejected from their schools for
their behavior. At the beginning, the narrator is bullied by the students, but later his patience and desire to see them succeed gradually in all their respects. The given extract covers the day of half-yearly report of Students' Council and the behavior of the narrator's students. At the program in half-yearly reports, Braithwaite's class representative speaks knowledgeably about their classwork. Braithwaite is immensely satisfied with the progress of the students of his class. विद्यार्थी मित्रांनो, प्लॉट म्हणजे स्टोरी, जे कथानक आहे एकदम शॉर्टमध्ये आपल्याला लिहायचं होतं. आणि या ठिकाणी एअरबेटच्या विद्यार्थ्यांना म्हणजे सुरुवातीला एअरबेटचे विद्यार्थी त्यांना त्रास देत होते, परंतु त्यांनी स्वतः सहनशीलता दाखवली आणि विद्यार्थ्यांना स्वतःहून बदलविण्याचा प्रयत्न केलेला होता. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी क्वेश्चन नंबर 5C कशा प्रकारचे ते बघूयात. डिस्क्राईब द कॅरेक्टर स्केच ऑफ फिलिस फॉग फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट ऑफ नॉवेल अराउंड द वर्ल्ड इन 80 days. फिलिस फॉग यांचं पात्र कशा प्रकारचं होतं हे थोडक्यात वर्णन करा. याचं उत्तर बघूयात आपण. आन्सर. फिलिस फॉग इज द प्रोटॅगॉनिस्ट ऑफ ज्युल व्हर्नेस 1872 novel Around the World in 80 Days. He is one of the Vernon's best character because he is very precise and smart. When we meet him, we learn that he is an Englishman who lives a very normal life. He is very polite and always on the time. He is very picky about what he wants. Because of the title, we would not have known that he plans to go around the world. What makes him unique is that he is very different from other people. Even his trip around the world is not because he wants the money from the bet, but because he is stubborn and he does not want to change. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं जे काही कॅरेक्टर आहे हे कॅरेक्टर सगळ्यात वेगळं अशा प्रकारचे कॅरेक्टर आहे. पैशाच्या मागं न धावणारा माणूस, परंतु आपण जे काही बेट लावलेली आहे, शर्यत लावलेली आहे, ती शर्यत पूर्ण करण्यासाठी संपूर्ण जगाची भ्रमंती करणारा हा फिलिस फॉग होता. यानंतर क्वेश्चन 5C मधला दुसरा जो प्रश्न आहे तो पाहूयात. कम्पेअर द कॅरेक्टर स्केच ऑफ पासपोर्ट आउट अँड डिटेक्टिव्ह फिक्स फ्रॉम द एक्स्ट्रॅक्ट ऑफ द नॉवेल अराउंड द वर्ल्ड इन 80 days. यामध्ये पासपोर्ट आउटचं आणि फिक्सचं दोघांचं कॅरेक्टर कसं आहे ते लिहा थोडक्यामध्ये. आन्सर. बोथ कॅरेक्टर्स आर व्हेरी इम्पॉर्टंट इन द नॉवेल. बोथ परफॉर्म्स देअर जॉब डिलिजंटली. बोथ आर लॉयल, ड्युटीफुल अँड हार्ड वर्किंग. पासपोर्ट आउट इज लाईव्हली अँड वॉर्म हार्टेड. ही कॉन्स्टंटली कीप अ वॉच ऑन फॉग as he fears something terrible might happen. He tries to save Fox from Fix, but Fix as a detective follow Fog all over and trying to arrest him doubt for bank robbery. या ठिकाणी पासपोर्ट आउट हा फॉगचा पाठीराखा आहे, तर डिटेक्टिव्ह हा फॉगला अटक करण्यासाठी बँक रॉबरीचा केली असावी अशा प्रकारचा संशय त्याचा आहे आणि म्हणून तो त्याला अटक करण्याचा प्रयत्न करतो आहे. तसं पाहिलं तर दोन्हीही कॅरेक्टर्स जे काही अतिशय महत्त्वाचे आहेत आणि आपापल्या कामाशी ते प्रामाणिक आहेत. यानंतर क्वेश्चन 5D त्याच्यामधला 1 यामध्ये अरेंज द सेंटेन्स इन करेक्ट सिक्वेन्स. खाली जे 4 सेंटेन्स दिलेले आहेत द साइन ऑफ 4 या कादंबरीमधले, त्याच्यामध्ये जे करेक्ट स्टोरीनुसार आपल्याला क्रम लावायचा आहे. बघा याच्यामध्ये आपण जर हे 4ही सेंटेन्स वाचले तुम्ही तर लक्षात येईल. डी हे सेंटेन्स नंबर 1ला येईल. मेरी मॉस्टन वॉज वेल ड्रेस्ड यंग लेडी. सगळ्यात आधी ती भेटायला गेली त्यावेळेस तिचं वर्णन केलेलं होतं. त्यानंतर तिनेच डिटेक्टिव्ह ह्याला सांगितलेलं आहे की माझे वडील काय करत होते, म्हणजे नंबर 2Cचं सेंटेन्स नंबर 2ला येईल. मेरीज फादर वॉज अँड ऑफिसर इन इंडियन रेजिमेंट. आणि त्यानंतर बी सेंटेन्स मेरी रिसिव्ड अ लार्ज अँड लस्टर्स पर्ल थ्रू द पोस्ट, म्हणजेच मेरीला मोती मिळत होता. आणि त्यानंतर ए सेंटेन्स हे नंबर 4ला जाईल. ते सेंटेन्स आहे होम्स पुट अ रिव्हॉल्वर इन हिज पॉकेट. डिटेक्टिव्ह होम्स जो काही तो आपले रिव्हॉल्वर घेतो आणि ते सगळेजण तिला मदत करण्यासाठी तयार होत असतात. त्यानंतर शेवटचा क्वेश्चन 5D मधला सेकंड क्वेश्चन आहे. डिस्कस द इम्पॉर्टन्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इन द लाईट ऑफ द एक्स्ट्रॅक्ट द साइन ऑफ 4. द ट्रायो होल्म्स, डॉक्टर वॅटसन अँड मेरी डिसाईड टू व्हिजिट लिशियम थिएटर. लिशियम थिएटर या ठिकाणी मिस्टर होल्म्स, वॅटसन आणि मेरी हे
द साइन ऑफ 4 या कादंबरीमध्ये या ठिकाणी भेटायचे का ठरवित असतात? त्याचा आन्सर बघा विद्यार्थी मित्रांनो. आन्सर, मेरी कम्स टू मीट शेरलॉक होम्स विथ अ केस. फॉर द पोस्ट 6 years an anonymous person has been sending a pearl to Mary on the same day each year. However, this year she has received a letter from the sender requesting to go to the third pillar from the left outside of the Lyceum Theatre. The sender warned her not to inform the police. He did tell her that she come have to friends accompany her. Fix decided to help her and to go with her. So they trio decided to visit Lyceum Theatre. या ठिकाणी तिघंजणांना सुद्धा, कारण मेरीला दरवर्षी एक मोती मिळत असतो पोस्टाच्या मार्फत कोणीतरी अनोळखी माणसाकडनं. यावर्षीसुद्धा एक मोती आले, त्याच्याबरोबर एक पत्र आहे आणि त्या पत्रात असं म्हटलेलं आहे, ल्युसियम थिएटरला या ठिकाणी मला भेटायला या आणि या सोबत तुम्ही 2 मित्र आणले तरी चालतील, पोलिसांना मात्र कळू नका. आणि म्हणून ह्या तिघाजणांनी तिथे भेटायचं ठरवलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने क्वेश्चन पेपर आपल्याला सोडवायचा असतो. तुमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी इंग्लिश गुरुजीकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.